नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत अमेरिकेतील नेवाडा स्टेटमधील हूव्हर डॅम. हूव्हर डॅम हा कोलोराडो रिव्हरवर बांधलेला असून तो लास वेगास शहरापासून 40 ते 45 मिनिटाच्या अंतरावर आहे. तसेच हा डॅम नेवाडा स्टेट आणि ॲरिझोना स्टेट यांच्या बॉर्डरवर आहे. वाह, इथे तुम्ही बघू शकता किती मनमोहक आणि अप्रतिम असं हे दृश्य आहे. इथे पुढे पार्किंग लॉट आहे आणि तिथे आपल्याला गाडी पार्क करून पुढे डॅमवर चालत जावं लागतं. आता आपण बघूयात पार्किंग लॉटच्या सगळ्यात वरच्या मजल्यावरून कसं दृश्य दिसतं ते. हा डॅम 1931 ते 1936च्या काळात पूर्ण केला गेला होता आणि इथे खूप साऱ्या मूवीजचं शूटिंग होतं. आपला बॉलिवूडमधला धूम 3 ह्या मूवीचा लास्ट सीन इथे शूट करण्यात आला होता. इथे बघू शकता ह्या ठिकाणी. तसेच इथे खूप सुंदर असे फोटोज काढता येतात. आम्ही काही फोटोज काढले ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघता येतील. इथे तुम्हाला खडकाला 2 असे रंग दिसत असतील, ते पाण्याच्या पातळीमुळे. कोलोराडो रिव्हरच्या मधूनच 2 स्टेट्सची बॉर्डर आहे. एका साईडला आहे नेवाडा स्टेट आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकता इथे आहे ॲरिझोना स्टेट. आम्ही जेव्हा तिथे होतो तेव्हा नेवाडामध्ये 4 वाजले होते आणि ॲरिझोनामध्ये 5 वाजले होते.